या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। विनायक राऊतांनी कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांची घेतलेली भेट केवळ नौटंकी करण्यासाठी होती। तिकिटांचा काळाबाजार होत असेल तर त्याचा पुरावा द्यावा असं म्हणत विनायक राऊत चिल्लर माणूस आहेत असा टोला निलेश राणेंनी लगावलाय। संजय राऊत म्हणजे महाविकास आघाडीची गौतमी पाटील असल्याची खरमरीत टीका आमदार नितेश राणेंनी केली आहे। कुडाळहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या गाडीनं कामावरून चालत घरी परतत असताना विनायक पांगम यांना मागून ठोकर देत सुमारे 25 ते 20 फूट फरफटत नेलं। यात त्यांचा जागीच मृत्यू झाला। या वर्षाच्या हंगामात मान्सून सर्वसाधारण असेल असा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय। देवगड तांबळटेक येथील मच्छीमार पंढरीनाथ सदाशिव सनये यांची नौका समुद्रात मासेमारीसाठी जात असताना मिठबाव गजबादेवी मंदिर नजीक समुद्रात बुडाली। नौकेचे इंजिन खडकावर आदळल्याने नुकसान झालंय। भाजपच्या कुडाळ तालुकाध्यक्षपदी संजय वेंगुर्लेकर यांची निवड करण्यात आली आहे। भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी ही निवड जाहीर केली आहे। सावंतवाडी चिताराळी येथील सर्वात पहिले आणि सुप्रसिद्ध लाकडी खेळण्यांचे व्यापारी सुभाष चितारी यांचं अल्पशा आजाराने निधन झाले। लाकडी खेळण्यांची कला सावंतवाडीत जपण्यात आणि रुजवण्यात त्यांचा मोठा वाटा होता। बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना योजनेअंतर्गत महाराष्ट्रात 700 दवाखाने सुरू केले जाणार असून सावंतवाडी शहरात त्यातील 2 दवाखाने सुरू करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे। पावसापूर्वी शासनाने रस्त्यांच्या कामाकडे लक्ष न दिल्यास बांधकाम खात्याविरुद्ध आंदोलन करावं लागेल असा इशारा MK गावडे यांनी दिलाय। पौष्टिक तृणधान्य वर्षानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते शेतकऱ्यांना बियाण्यांचं वाटप होणार आहे। 29 मेला नवीन जिल्हा नियोजन समिती सभागृहात जिल्हास्तरीय पौष्टिक तृणधान्य महत्त्व जनजागृती कार्यक्रम होणार आहे। DG बांदेकर ट्रस्ट सावंतवाडी आणि BS बांदेकर कॉलेज ऑफ फाईन आर्ट्स सावंतवाडी महाविद्यालयातर्फे फाउंडेशन कोर्स यावर्षी प्रथमच सावंतवाडीत सुरू करण्यात आला आहे। सावंतवाडी तालुका सहाय्यक निबंधक कार्यालय स्थलांतरित करण्यात आलंय। सालेवाडा येथील दूरसंचार कार्यालयानजीकच्या जागेत हलवण्यात आले अशी माहिती सहाय्यक निबंधक क्षीरसागर यांनी दिली आहे। SSPM हॉस्पिटलमध्ये एका महिलेवर दुर्मिळ प्रकारच्या एक्टोपिक प्रेग्नन्सीसाठी दुर्बिणीद्वारे यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली। भाजप नेते किरीट सोमय्या यांना सोशल मीडियावरून महिनाभरापूर्वी धमकी देण्यात आली होती। धमकी देणाऱ्याला रत्नागिरी जवळच्या चांदेराई येथून मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलंय। कुलगुरूपदी उज्ज्वला चक्रदेव यांच्या अतिरिक्त कुलगुरू म्हणून नियुक्ती झाल्यानं दापोली कोकण कृषी विद्यापीठाला 50 वर्षांनंतर पहिल्यांदाच महिला कुलगुरू मिळणार आहेत। 16 आमदार अपात्रतेच्या प्रक्रियेला वेग आलाय। विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निवडणूक आयोगात धाव घेतली आहे। पक्षाची घटना दोन्ही गटांकडून मागण्याऐवजी थेट निवडणूक आयुक्तांकडून मागवण्यात येणार असल्याची माहिती समोर येते। पोटाला लेक आल्यानंतर अत्यानंद झालेल्या बापानं आपल्या लेकीचं स्वागत हत्तीवरून मिरवणूक काढून केलंय। पाचगावमध्ये गिरीश आणि मनीषा पाटील यांनी दाम्पत्यानं यातून सामाजिक संदेश दिलाय। बीड जिल्ह्यात वाळू माफियांची दादागिरी थेट जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली आहे। वाळू माफियांवर कारवाई करताना थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीवर वाळूचा टिप्पर घालण्याचा प्रयत्न झालाय। गौतमी पाटील आणि वाद हे नातं काही नवीन नाही, आता तिच्या आडनावावरून वाद सुरू आहे। दरम्यान आता मराठीतील लोकप्रिय अभिनेते किरण मानेंनी तिला पाठिंबा दर्शवलाय। कर्नाटकात सिद्धरामय्या यांच्या सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला। HK पाटील, कृष्णा बायरेगोंडा यांच्यासोबत इतर 22 जणांनी देखील मंत्रिपदाची शपथ घेतली आहे। बंगळुरूतील राजभवन इथं 24 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली। यामध्ये बेळगाव ग्रामीणच्या आमदार लक्ष्मी हेब्बाळकर यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली। प्रियंक खरगे यांनी RSS वर बंदी घालण्याच्या वक्तव्यानंतर भाजपनं काँग्रेसवर हल्लाबोल केलाय। काँग्रेसनं असे काही केलं तर त्याचे परिणाम भोगावे लागतील असे कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई म्हणाले। लैंगिक अत्याचाराचे आरोप असलेले भारतीय कुस्ती संघाचे अध्यक्ष ब्रुजभूषण सिंह यांच्या खटल्यात दिल्ली पोलिसांनी राऊज एव्हेन्यू न्यायालयात स्थितीदर्शक अहवाल सादर केला। 8 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचा PM मोदींच्या अध्यक्षतेखालील नीती आयोगाच्या बैठकीवर बहिष्कार घालण्यात आला। अमेरिकेतील एका खासदारानं शुक्रवारी संसदेत दिवाळी या सणानिमित्त सुट्टी घोषित करण्यासाठी विधेयक मांडलं। याचे देशभरातील विविध समुदायांनी स्वागत केलं। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.